आजपासून विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झालेली आहे. मूर्तीचं जतन संवर्धन केल्यानंतर जवळपास 2.5 महिन्यांच्या कालावधीनंतर पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झाली, त्यामुळे विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भक्तांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. आज पहाटे विठ्ठल रुक्मिणीची नित्य पूजा करण्यात आली, त्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. ज्या पद्धतीनं आमच्या समोर प्रेझेंटेशन केलं होतं की 700 वर्षापूर्वीचं मंदिर, त्याचा फक्त आम्ही विचार केला होता. पण जेव्हा इथं आज आलो आणि भगवंताची विठ्ठलाची मन भरून आणि रुक्मिणी मातेची मन भरून मूर्ती पाहिली, त्याच्या समोरचं सगळं नैसर्गिक जे म्हणजे कलाकृती आहे ती नजरेस आली, ती बघून अत्यंत आनंद वाटतोय. रंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळ फाकती, हे जे प्रमाण आहे ह्या प्रमाणाला साजेसं रूप आज आम्हाला दर्शनाला भगवंताकडे पाहिल्यानंतर भेटलं, त्यामुळे आमचं मनोमन द्यावेत तेवढे धन्यवाद आहेत त्यांना. ज्यावेळेला भगवंताचं दर्शन झालं, भाग गेला शिन गेला अवघ झाला आनंद, असा आनंद झाला. जेव्हा अशा प्रकारची पहाटेची पूजा करण्याचा योग मला येतो तेव्हा मला खूप मनापासून आनंद होतो, एक समाधान मिळतो. तर तुम्ही पुढचा प्रश्न विचाराल की काय मागितलं, तर अवेळी येणाऱ्या पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यामुळे एकदा नियमित पाऊस सुरू व्हावा, पिकं चांगली यावी, यातले सगळे तज्ज्ञ असं सांगतात की ह्यावेळचा पाऊस खूप चांगला असेल, तो खूप हेवी नसेल, समाधानकारक असेल, तसं ते व्हावं असं विठ्ठल रुक्मिणीच्या प्रार्थना केली का.